फक्त 1 कप मैद्यापासून संपेपर्यंत कुरकुरीत राहणाऱ्या अगदी हलवाई स्टाईल ह्या जिलेब्या कशा बनवायच्या ते बघूया। 1 कप मैदा घेतलेला आहे, चाळलेला मैदा आहे, 1 टेबलस्पून आंबट दही, 1 टीस्पून बेसन, 1 टीस्पून तूप घातलंय, चांगलं फेटून घेतलं आणि कोमट पाण्याने हे पीठ भिजवून 12 ते 13 तासासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिलं। आता इथं पाक करायचा आहे। 1/2 कप साखर घेतली, 1 कप पाणी घातलं आहे आणि तेलासारखा चिपचिपीत असा पाक करून घेतलेला आहे। पीठ मस्त फर्मेंट झालेलं आहे। 2 मोठे चमच्यामध्ये 2 टेबलस्पून मैदा घातला, पुन्हा चांगलं फेटून घेतलं। आवडीचा फूड कलर घालायचा, चांगलं फेटून घ्यायचं। तूप घेतलं तळण्यासाठी, तुपाऐवजी तुम्ही तेल घेऊ शकता। इनो घातलेला आहे 1/2 टीस्पून आणि मस्त असं फेटून घ्यायचं। यानेच जिलेब्या संपेपर्यंत कुरकुरीत राहतात। पायपिंग बॅगमध्ये काढून घेतल्या आणि तळायला घेतल्या। मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर मस्त अशा दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत छान तळून घ्यायच्या आणि थोड्या गरम पाकामध्ये ह्या 1 मिनिटासाठी ठेवायच्या आणि लगेच काढून एखाद्या जाळीवर अशा काढून ठेवायच्या, म्हणजे एक्स्ट्राचा पाक निघून जातो। मस्त अशा जिलेब्या तयार झालेल्या आहेत। तर नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। थँक्यू।